कहता मैं डट कर रहता मैं आया है राजा लोगो रे लो। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये। थंबनेल बघून तुम्हाला तर समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे। तरी सांगतो, आजचा व्हिडिओ हा गणपती बॅनर व्हिडिओ एडिटिंगवर होणार आहे। तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी काइनमास्टर ॲपची गरज पडणार आहे। काइनमास्टर ॲप प्ले स्टोअरवर भेटेल, पण त्यावर वॉटरमार्क पाहायला मिळेल। तर तुम्ही प्ले स्टोअरवरून न घेता गूगलवरून APK ॲप घ्या। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू। तर सगळ्यात आधी काइनमास्टर प्रोजेक्ट फाईल दिले ती डाउनलोड करून घ्या। फाईलला पासवर्ड आहे, पासवर्ड हा व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओ तुम्हाला भेटेल। तर पहिलं फाईल मॅनेजर ॲपमध्ये जावा, नंतर मी दिलेली प्रोजेक्ट फाईल शोधून घ्या आणि त्यावर एकदा क्लिक करा। मग डॉक्स हे नाव दिसेल, त्यानंतर काइनमास्टर ॲप दिसेल, त्यावर जावा। गेल्यास तुम्हाला डायरेक्ट काइनमास्टर ॲपमध्ये घेऊन जाईल। आपली फाईल डायरेक्ट इम्पोर्ट होईल। मग तुम्हाला मी काय वापरले ते दिसेल। तुम्ही सर्व मटेरियल रिप्लेस करू शकता, म्हणजे माझ्या मटेरियलच्या जागी तुम्ही तुमचे मटेरियल वापरू शकता। आणि मी मी जी लिंक दिलेली आहे ती आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली आहे। ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला भेटेल।